आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने चविष्ट पावभाजी. पावभाजी म्हटलं की सगळ्यांच्या मनात हॉटेलची चव आठवते, पण घरीसुद्धा ती अशीच बनवणं किती सोपं आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नमस्कार, तुमचं अनुश्रीज होमली डिलाईट्समध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडीचा आणि चविष्ट पदार्थ पावभाजी. आता तयार आहे आपली झटपट क्रंचियस पावभाजी, चवदार, सोपी आणि अगदी हॉटेलसारखी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.